साताऱ्याच्या माण खटावमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे। 17 गावांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय। टँकरची संख्या वाढवण्याची मागणी केली जाते। टँकरची संख्या न वाढवल्यास आंदोलनाचा इशारा दिला गेलाय। राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रशांत विरकर यांनी हा इशारा दिलाय। पालकमंत्र्यांना मी आज निवेदन केलेलं आहे की पालकमंत्र्यांनी प्रशासनावर वचप घेऊन सर्व प्रशासनाला सूचना कराव्यात आणि ज्या गावांच्या टँकरच्या मागण्या आहेत, जवळपास 55 ते 60 गावांच्या टँकरच्या मागण्या आहेत, त्या सर्व गावांना टँकरची उपलब्धता लवकरात लवकर करून द्यावी अशी मी पालकमंत्र्यांना विनंती केलेली आहे। मागणी नाही मान्य झाली तर पाण्याच्या प्रश्नासाठी प्रशासनाच्या दारात आणि शासनाच्या दारात गुरढोरासहित जाण्याचा आमचा विचार आहे।